आता काय करू आपण, हे जे शुड हॅव, शुड, SHOULD, शुड हॅव, हे जे शुड हॅव आहे का, याच प्रश्नार्थक वाक्य बनवू. कोणतं वाक्य बनवू आपण? प्रश्नार्थक. आता याच्यामध्ये आपण फक्त प्रश्नार्थ कोणतं बघू? फक्त यस नो टाईप क्वेश्चन, यस नो टाईप. चला बघूया लगेच. आपण आता काय करू, तेच वाक्य घेऊ, तेच म्हणजे कोणतं, क्रमांक एक. शुड, SHOULD, शुड आय हॅव प्लेड, PLAYED, प्लेड क्रिकेट, CRICKET. आता आपण देऊ क्वेश्चन मार्क. ह्याचा अर्थ मराठीमध्ये, मी क्रिकेट, मी क्रिकेट खेळायला, मी क्रिकेट खेळायला, मी क्रिकेट खेळायला पाहिजे होता का, पाहिजे होता का, मी क्रिकेट खेळायला पाहिजे होता का. काय येईल बरं या प्रश्नाचं उत्तर? एकतर हो किंवा नाही. आता दुसरं वाक्य बघू. शुड, SHOULD, शुड वी हॅव, शुड वी हॅव प्लेड क्रिकेट, PLAYED, प्लेड क्रिकेट, CRICKET. शुड वी हॅव प्लेड क्रिकेट, मराठीमध्ये अर्थ, आम्ही क्रिकेट, आम्ही क्रिकेट खेळायला, क्रिकेट खेळायला पाहिजे होता का, पाहिजे होता का, आम्ही पाहिजे होता का. पुढचं वाक्य घेऊ आपण तिसरं. शुड, SHOULD, शुड यू हॅव, PLAYED, शुड यू हॅव प्लेड क्रिकेट, CRICKET, क्वेश्चन मार्क. मराठीमध्ये अर्थ, तू क्रिकेट, क्रिकेट खेळायला, खेळायला पाहिजे होता का, पाहिजे होता का, पाहिजे होता का. चौथं वाक्य, चौथं वाक्य घेऊया आपण. शुड, SHOULD, शुड यू हॅव, शुड यू हॅव प्लेड, PLAYED, प्लेड क्रिकेट, CRICKET, क्वेश्चन मार्क. मराठीमध्ये अर्थ, मी केट केट खेळायला, खेळायला पाहिजे होता का, का.
पाचवं वाक्य घेऊ आपण. शुड शुड ही हॅव, इथे हॅवच येईल शूड असल्यामुळे. शूड हॅव आपण हे एकत्र क्रियापद बघ. शूड ही हॅव रेड, एल ए वाय रेड क्रिकेट. मराठीमध्ये अर्थ, त्याने क्रिकेट, त्याने क्रिकेट खेळायला, आणि क्रिकेट खेळला पाहिजे. होता का सहावं वाक्य? शुड सी एच ओ यू शुड हॅव एड चलिए वाय डी एड क्रिकेट सी आर आय. मराठीमध्ये अर्थ क्रिकेट, क्रिकेट आयला. होता का पुढचं वाक्य घेऊ सातव. शुड सी शुड इट हॅव एच ए व्ही डेड पी एल ए वाय ई डेड क्रिकेट सी आर आय के ई टी क्वेश्चन. मराठीमध्ये अर्थ, त्याने क्रिकेट खेळायला, त्यांनी क्रिकेट खेळायला पाहिजे. होता का आठवं वाक्य या लिहून एस एच ओ यू शुड ए हॅव डेड डेड क्रिकेट आर आय के ई टी शुड दे हॅव प्लेड क्रिकेट. मराठीमध्ये अर्थ, त्यांनी क्रिकेट क्रिकेट खेळला. पाहिजे होता का होता का. पुढचं वाक्य घेऊ आता आपण नव्व. शुड शुड राम आर ए हॅव डेड पी एल ए वाय ई डेड क्रिकेट सी आर आय ई के ई राम हॅव प्लेड क्रिकेट. मराठीमध्ये अर्थ, रामने क्रिकेट क्रिकेट खेळायला.
पाहिजे होता का? पाहिजे होता का? हवं वाक्य बघूया. शुड यस एच ओ क्यू एल डी शुड कॉल पी ओ पी कॉल हैव डेड ए वाई डेड सी आई टी शुड पीपल हॅव प्लेड क्रिकेट. मराठीमध्ये अर्थ लोकांनी क्रिकेट खेळायला पाहिजे. पाहिजे होता का? आता आपण शुड हॅवच शुड हॅव एखादी कृती करायला पाहिजे होती. आधी करायला पाहिजे होती. पाहिजे या अर्थाचं प्रश्नार्थक नकारार्थी कसं होतं ते बघू. एक नंबर Yes, O, U, U. Should I not have played cricket? What is the arth? Cricket. खेळायला होता का? होता का? का मित्रांनो, आता इथं आपण नॉट घेतलंय. नॉट हे आपल्याला कर्त्याच्या नंतर घ्यावं लागतं किंवा मग सुरुवातीला सहाय्यकारी क्रियापदाला जोडून. आपण दुसऱ्या वाक्य घेऊन बघू. ते दुसरं वाक्य बघू. स्टुडंट एस एच ओ टू एल फॉर्माट आपण नॉट घेतलं. स्टुडंट हॅव एड क्रिकेट. क्वेश्चन मराठीमध्ये अर्थ आपण क्रिकेट खेळायला पाहिजे नव्हता का? आम्ही क्रिकेट खेळायला पाहिजे नव्हता का? आता इथं जर बघितलं तुम्ही तर आपण इथं नॉट सहाय्यकारी क्रियापदाला जोडून घेतलंय आणि वरच्या वाक्यात कर्त्याच्या नंतर आहे. पुढचं वाक्य तिसरं.
स्टुडंट एस एच ओ यू यू हैव प्लेड एल ए वाई ई प्लेड स्टेट सी आर आई ए टी स्टूडेंट यू हैव प्लेड क्रिकेट पाहिजे नव्हता का ताका क्वेश्चन पुढचं वाक्य घेऊया चौथ शुड एस एच ओ यू एन टी शुड यू नॉट हैव प्लेड के लिए वाई डी प्लेड क्रिकेट सी आर आई Should you not have played cricket? मराठीमध्ये अर्थ क्रिकेट क्रिकेट खेळायला खेळायला पाहिजे नव्हता का पाहिजे ताका क्वेश्चन मार्क पाचवं वाक्य स्टुडंट एस एच ओ यू एल डी एन कॉमा स्टुडंट हॅव एड एल ए वाई डी एड क्रिकेट मराठीमध्ये अर्थ त्याने क्रिकेट क्रिकेट खेळायला खेळायला पाहिजे का पाहिजे का पुढचं वाक्य घेऊया सहावं शुड एस एच ओ यू शुड ही नॉट हॅव प्लेड एल ए वाय ई Played cricket. I played. मराठीमध्ये अर्थ तिने cricket cricket खेळायला खेळायला पाहिजे नव्हता का सातवं वाक्य शुड स्टुडंट स्टुडंट इट हॅव प्लेड एल ए वाय ई डी प्लेड क्रिकेट क्वेश्चन मार्क त्याने मराठीमध्ये अर्थ त्याने क्रिकेट
केळायला पाही टाका पुढचं वाक्य आठव शुड एस एच ओ वेळी शुड दे नॉट हॅव डेड ई एल ए वाय ई डेड डेड सी आर आय मराठीमध्ये अर्थ त्यांनी क्रिकेट खेळायला ते नव्हता का नव्हता का खेळायला पाहिजे नव्हता का. नववं वाक्य घेऊ शुड एस एच ओ यू डी त्याला नॉट जोड शंट राम हॅव डेड पी एल ए आय ई डेड डेड सी आय मार्क मराठीमध्ये अर्थ रामने क्रिकेट रामने क्रिकेट खेळायला पाहिजे नव्हता का रामने खेळायला पाहिजे नव्हता का. दहावं वाक्य पुढचं शुड एस एच ओ यू एल शुड पल पी ओ एल ई नॉट have stayed eight मराठी मध्ये अर्थ लोकांनी क्रिकेट खेळायला लोकांनी क्रिकेट खेळायला पाहिजे नव्हता का आता तुम्ही या वाक्यामध्ये कर्ता बदलू क्रियापद बदलू इतर शब्द बदलू भरपूर वाक्यांचा सराव करा त्याच्यानंतर आपण आहे ना डब्ल्यू एच क्वेश्चन बघूया कसं तयार करायचं ते. मित्रांनो आपल्याला जर डब्ल्यू एच क्वेश्चन तयार करायचा असला तर त्याच्यासाठी ए की डब्ल्यू एच शब्दांची कशाची गरज असते डब्ल्यू एच शब्द कोणते आहेत बरं ते शब्द ते बघू आपण बघा डब्ल्यू एच शब्दामध्ये डब्ल्यू एच ए टी वॉट म्हणजे काय असा शब्द आहे डब्ल्यू एच वाय काय म्हणजे का असा शब्द आहे व्हेन डब्ल्यू एच ई एन व्हेन म्हणजे सांगा हा व्हेन म्हणजे हा
चौथा शब्द आहे बेअर, डब्ल्यू एच ई आर ई, बेअर म्हणजे कोठे, बेअर म्हणजे कोठे. त्यानंतर पाचवा शब्द आहे डब्ल्यू एच ओ हू, हू म्हणजे कोण, म्हणजे सहावा शब्द आहे डब्ल्यू एच ओ एम, हू म्हणजे कोणाला, हुम म्हणजे कोणाला. सातवा शब्द आहे डब्ल्यू एच ओ एस, हुज म्हणजे कोणाचा, कोणाची, कोणाचे, हुज म्हणजे कोणाचा, कोणाची, कोणाचे. आठवा शब्द आहे डब्ल्यू एच आय सी एच, विच, विच म्हणजे कोणता, कोणती, कोणते. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे हाऊ, एच ओ डब्ल्यू, हाऊ म्हणजे कसा, ते, सा, कशी, कसे. दहावा शब्द आहे हाऊ मेनी, हाऊ मेनी म्हणजे ती, संख्यादर्शक. अकरावा शब्द आहे हाऊ मच, हाऊ मच म्हणजे किती, परंतु या किती प्रमाणदर्शक आहे, प्रमाण. पुढचा हाऊ मेनी किती, संख्या. शब्द आहे बारावा हाऊ फार, हाऊ फार म्हणजे किती दूर, हाऊ फार म्हणजे किती दूर. तेरावा शब्द आहे हाऊ लॉंग, एल ओ एन, हाऊ लॉंग म्हणजे किती वेळ, वेळ. आता आपण प्रश्नार्थक वाक्य बघूया. बेअर वाक्य बघूया आपण. वाक्य सुरुवात कॅपिटलने, बेअर, डब्ल्यू एच ई, बेअर, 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 शुड, एस एच ओ यू, बेअर शुड ई, हॅव, हॅव, डेड, पी एल ए वाय डी, डेड, क्रिकेट, सी आर आय, मराठीमध्ये अर्थ याने, याने, कोठे, हे, केट, आणि कोठे, केट, खेळायला पाहिजे होता, ते मार्क. त्याच्यानंतर आपण आणखीन एक वाक्य बघू. व्हेन शुड, एस सी एच ओ एल, व्हेन शुड हॅव गॉन हर, मराठीमध्ये अर्थ तिने तेथे तेव्हा जायला
पाहिजे होते. आता आपण काही आज्ञार्थी वाक्य बघूया. आज्ञार्थी वाक्य गो देअर, गो ते जा. त्याला नकारार्थी करायचे ते कसं होईल? डोंट गो देअर, डोंट गो देअर. किंवा डू नॉट गो देअर, नॉट गो देअर. हे जाऊ हो किंवा नका. आणखीन एक वाक्य घेऊ. प्ले ऑन द ग्राउंड, द ग्राउंड. मराठीमध्ये अर्थ मैदानावर खेळा किंवा खेळ. मैदानावर खेळा किंवा ह. चौथं वाक्य नकारार्थी करायचे ह्याला डोंट किंवा डू नॉट. डोंट प्ले द ग्राउंड. मराठीमध्ये अर्थ मैदानावर खेळू नका, खेळू नका किंवा मैदानावर खेळू नको. धन्यवाद.